तर मित्रांनो, मागच्या वेळी आपण पाण्यातून बाहेर काढताना बघितलेलं आणि आता हे बघा पाण्यात नेतात. आणि हे बघा पोरगे बघा. मौला रे तेव्हा तेव्हा चौकाला बघता बघ कशी तोंडावर. नाही मला नाही कमी बरकत वाला राजू साला साला एंबर दाबल वंदन. तर मित्रांनो, हे बघा आता आम्ही पाण्यात चालला हळूहळू. आणि हे बघा ही मुलं बघा, यांचं जोश बघा किती येतो. लहान मुलांपासून म्हाताऱ्या माणसांतागत हे बघा प्रत्येक जण या करत असतात. तर मित्रांनो, हे बघा जे आत्ता मासेमारी करत होते नऊ कंपनी, तर ही बघा त्यांना आता मासे मिळाले. बघूया. काय गावले, खायचे गावले सगळे माकुल. हे बघा माकुल बघा. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं खूप खूप स्वागत करते. तर मित्रांनो, आत्ता संध्याकाळचे 5 वाजलेत. तर आता आम्ही चाललो रापणिक आतमध्ये होडीन जाऊचा. कारण त्या दिवशी मागचा व्हिडिओ जर बघितला असेल तर त्याच्यात बघितलं सर आपण कशी ओढतात. तर आज जर आपण कशी घालतात समुद्रात ते बघू जाणार आहोत. जाळा कसा टाकतात ते सगळं. तर चला, माझ्यावर पप्पा आहोत आणि मी दोघेजण चाललो. आणि विनोद दाबोळ्यात पण त्याला वेळ कोणतरी येऊचा म्हणून तो थांबलो. तर वेळ मिळालो तो येतलो, नाहीतर आम्ही चाललो आता. तर आता डायरेक्ट समुद्रावर भेटूया. चला. तर मित्रांनो, येऊन पोचला होते कातवनात आणि आत्ता समुद्रावर चालला. हे बघा. तर मित्रांनो, आता माझ्या सोबत पप्पा आणि मी विनू बघूया इलो तर येते म्हणून सांगितलं ना. तर माका सांगितलं तू चल पुढे, मी येते मागसून. तर चला, त्यांनी 5:30चं टायमिंग दिलं नाही. 5:30 वाजता आपण समुद्रात घालणार. तरी आपली कोकणातील पारंपरिक पद्धत आहे मासे पकडण्याची. आणि एकदम ताजे मासे मिळतात. म्हणजे आपले जे बारीक जाळ्यात असतात ते म्हणजे पात वगैरे घालतात ते मासे रक्त निघतात, कारण ते अडकून मरतात आधीच. आणि हे कसे ताजे फडफडीत असतात, एकदम जिवंत असतात, बाहेर येत आगत आणि ते चांगले लागतात. तरी पूर्वीपास चालत इलेली परंपरा मासे पकडण्याची
तर ती आज आपण प्रत्यक्षात समुद्रात जाणार आहोत आणि जाळा वगैरे कसा टाकतात आणि कसं काय ओढतात ही बघितलंच तुम्ही, कारण आम्ही मागच्या वेळी ओढूक होता दोघजण, विनू आणि मी. तर मित्रांनो आता आम्ही पण यांच्यासोबत लागलो आहे आणि बाबल्याची बघा मजा काय ती त्यांना वडतच नाही अजून. मग वड रे जातच नाही बाकी सरकतच नाही म्हणजे तो बघा टाकणार कॅमेरा उद्यापासून पाय मारता संध्याकाळी मॉलिश करून सांगतो. आत्ता बघूया आधी गेलेत काय बघूया, नाही तर काय करा नाही. तर हे बघा सकाळ संध्याकाळची वेळ आहे. हां नाही अजून गेला का भरतो हां हां. तर मित्रांनो हे बघा आत्ताशी जाळा भरतात ओढीत रापण म्हणतात ते का. तरी बघा आत्ता चालू आहे सगळा त्यांचं जाळा भरण्याचं काम चालू आहे. दुपारी झोपलंय त्यामुळे वाईट जरा बोला सुधरत नाही. अरे जोडीवालो झोपलो घराडे झोपलो तो चांगलं आहे काय तुमका त्यांनी मागच्या डाय हां बैल बिल बांधान काय रे तो झोपलो घराकडे येतलो तो. बघा जाळ्या भरण्याचं काम चालू आहे बघा. अरे पोरगे आता वाढले काय हे होते करा सकाळी वाढले कोण नाही अजून येऊची पण वाढणार नाही हे एवढे तिघांनी येऊची वाढले तर. तर हे बघा ही आता हिर आपण मगाशी घातलेली होती आणि ती आता ओढतं ते बघा. हा नवरापण कंपनी हा नवरापण कंपनी ही आमचे मालक हा हे मालक हा हा. ही बघा आपण ओढतं खायचं होय नारिंग घातले तो आम्ही. तर मित्रांनो ही बघा तुम्ही कधी कधी किती किती वाजता गेला तुम्ही आता गेला 4:30 उभारले मासे आमका काय कळणार आपण रे हो माका काय का म्हणजे काय गावता आता सगळा मिक्स. तर हे बघा अर्धे अकडे आहेत आणि अर्धे या साईडने ओढतात, अशी दोन साईडीने ओढूची लागतात रापण. आणि ते बघा मध्ये थैसून आता ते हे बघा अकडे अर्धे आहेत ओढतात अकडे. तुमची अजिबात कट कशा करणार, तुमका उलट दाखवीन मी. तुमची खयची कंपनी हो? हां नऊ कंपनी. जो काय विनूभाई फोन उचलीत नाही वाटतं. हॅलो अरे मग तुझी वाट बघतो. अरे तो कोण तो सकाळी वाटतं दमला की काय असं विचारतं का. म्हटलं कमरेचा त्याच्या घामाट निघाला म्हटला.
होय भरल्यानी जाळा आता सोडती. त्यांची इली की ही ह्या करणार. प्रत्येकाची पाळी असते, प्रत्येकाचा टायमिंगवर असता. त्याचं पालट लोक त्याच्यापेक्षा आमचं पालट. हा हा म्हणजे आमचे कसे पाटाच्या पाणी याचे पालट दुसरी तिसरी चौथी पाचवी. पाचवी बरोबर. पहिलं म्हणजे ह्या दिवसभर चालूच असतात कंटिन्यू. आता किती दिवस या मासे गावात तसे मासे गाव नसले मग कोण नसले. तरी खयची कंपनी हो? कोकम कंपनी. मग इलय तर एक नाही पप्पा इलेत ते काय तकडे तो भाव येत थोड्या वेळाने येत. तर मित्रांनो हे बघा जे आत्ता मासेमारी करत होते नऊ कंपनी, तर ही बघा त्यांना आता मासे मिळाले. बघूया ते ही बघा गर्दी भरपूर असता माशांसाठी. तर आपल्या मागच्या व्हिडिओत बघितलाच असाल भरपूर मासे गावलेले. काय गावले खायचे गावले सगळे माकुल. हे बघा माकुल बघा. अरे तर मित्रांनो आपल्याकडे बरीच हाली 2-4 वेळा आम्ही गेलो तेव्हा माकुल गावता जास्तीत जास्त. आणि ती सुद्धा मोठी असतात. तरी यांचे कामगार येतात. हे बघा आता डकलूक सुरुवात केल्याने खाली पाण्यात सोडूच्या. हे बघा असे लाकडा लावून मग त्याच्यावर ह्या काय हो कसलो खेचो याचा काजीचो डिंका तो आणि तो लावतास मग त्याच्यामुळे पटकन खाली हां बुळबुळीत येतात. तर मित्रांनो बघा डिंका आणि त्या लाकडांका लावून मग होडी पटकन खाली जास्त भार देऊचं लागत नाही बघा. तर मित्रांनो मागच्या वेळी आपण पाण्यातून बाहेर काढताना बघितलेलं आणि आता हे बघा पाण्यात नेतात. आणि हे बघा पोरगे बघा मागच्या वेळी टीम बघितला असेल सगळी. हे म्हणतात ते काय हा बरोबर. अकडे
हा, मोठ्या मोठ्या आणखी होऊन दे कायचा मग फेमस होणार तुम्ही. माली मौला रे तेव्हा तेव्हा चौकाला बघता बघ कशी आहे तोंडावर. नाही बोला नाही कमी मरकजवाला वादी साला एंबर धावल वंदन धावल खोल. माका याच्यातला कायच कळाला ना. हो बसा भुतूर खै जा थांबो वर चढतो चढाक हो ढकला वरती माका. आईच्या गावात भिजणारच आहे मी. सकाळी भिजानच गेलंय कॅमेरा धरा. देवा देवा होय बसा होय बसा. हा ते बघा पप्पा आणि तिकडे उभे आहेत ते बघा. हे मोठा ना आवाज येऊ दे तुमचं. तर मित्रांनो हे बघा आता आम्ही पाण्यात चालला हळूहळू. आणि हे बघा ही मुलं बघा यांचं जोश बघा किती येतो. लहान मुलांपासून म्हाताऱ्या माणसांतागत हे बघा प्रत्येक जण या करत असतात. तर मित्रांनो बघा मी पहिल्यांदाच इलं यांच्यासोबत. आणि 2 वर्ष विचार चाललेलो की जायचा होडीतून. तर आज या कंपनीने चान्स दिला आमका. कोकम कंपनीने चान्स दिलेलो हा यावा म्हणून सांगल्यानी तुम्ही. तुमच्या भाषेत मग सांगा. मालवणीतच हवेत आमका. हो कळांदे नाही तर नको कळांदे आमका ऐकायचा. जी आमचे सबस्क्रायबर लोक ते ऐकणारे आहेत ना त्यांका ह्या हव्या जुना नवीन नको त्यांका. ही मासेमारी बघूची आहे त्यांका. हो हे बघा मासे गावलेत. मी हा पकडून येलोय ताई ना. हे बघा मासे भरपूर. मी हातात ना आणलंय त्या का रातभर सुट्टा माली मौला रे मरकजवाला वादी साला एंबर धावल वंदन धावल खोल धरला दोन घोडा आली सीतापुरी